Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is the fourth lecture about the chapter complex number. This is part of video lecture series about HSC mathematics. In the previous three lectures, I had introduced you about the topic complex number, and now at this moment you know certain things. Basically, what is the value of I? That you definitely know. I is equal to root of minus 1. So throughout the chapter you have to remember that I squared is minus 1. This is very important. This I is called iota, I have told you. आणि मग त्याच्या पॉवर्स त्याबाबत आपण पुढे काम करणारच आहोत. परंतु I squared is minus 1 आणि कुठलाही कॉम्प्लेक्स नंबर यू नो इट इज रिटन ॲज a plus I into b. त्यातला ए ला आपण म्हणतो रिअल पार्ट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर, बी ला आपण म्हणतो इमॅजिनरी पार्ट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. इथे नेहमी गोंधळ विद्यार्थी घालतात. आय बी इज नॉट इमॅजिनरी पार्ट, बी इज इमॅजिनरी पार्ट. सो रिअल, सपोज दिस नंबर इज झेड, देन रिअल पार्ट ऑफ झेड इज जस्ट ए अँड इमॅजिनरी पार्ट ऑफ झेड इज बी. सो रिअल पार्ट अँड इमॅजिनरी पार्ट ज्यावेळी आपण हा नंबर लिहितो ए प्लस आय इंटू बी, त्यावेळी ए हा एक रिअल नंबर आहे, बी हा एक रिअल नंबर आहे. आय इज समथिंग डिफरंट विच वी अप टू 10th स्टँडर्ड वी वेर नॉट नोईंग, बट आय इज अ इमॅजिनरी नंबर आणि त्याची व्हॅल्यू किती असते? रूट ऑफ मायनस 1. समजलं ना? त्यामुळे हा जो ए प्लस आय बी आहे तो नीट आधी लक्षात घ्या, नेमकं काय ह्याच्यामध्ये घडतंय. ए इज रिअल नंबर, बी इज रिअल नंबर आणि बी हा त्याचा इमॅजिनरी पार्ट बिकॉज इट इज कोइफिशियंट ऑफ आय. So whenever I have given you, suppose the complex number is 7 plus 5i. What is its real part? 7. What is its imaginary part? 5. This we must know. हे आपण केलेलं आहे. त्याच्यानंतर z जर तुमचा a plus ib असेल तर that is conjugate त्याचा जो आपण काढतो, it is nothing but a minus ib. म्हणजेच काय? फक्त मधलं चिन्ह बदलायचं. म्हणजे तुमचा जर नंबर 7 plus 5i असेल तर त्याचा कॉन्जुगेट काय असतो? 7 minus 5i. सपोज दिस इज युअर Z1, देन Z1 बार, नोटेशन त्याचं काय? बार. इट इज कॉन्जुगेट ऑफ दॅट नंबर. आणि मग तुम्हाला हे माहिती पाहिजे की व्हॉट इज Z इंटू Z बार. दॅट फॉर्म्युला ऑल्सो आय हॅव गिवन यू. इफ युअर ओरिजिनल कॉम्प्लेक्स नंबर इज a plus ib, then its conjugate is a minus ib. So when you take this product a plus ib and a minus ib, this comes out to be a square plus b square. This we must know. हे सर्व आपण ऑलरेडी केलेलं आहे. आता ह्याच्यानंतर आपणाला काही त्याच्यानंतर आपण शिकलो की व्हॉट इज मिनिंग ऑफ व्हॉट आर द ऑपरेशन्स. ॲक्च्युअली व्हेनेवर आय वॉन्ट टू वर्क ऑन ऑपरेशन्स ऑन द कॉम्प्लेक्स नंबर, ज्याला आपण म्हणतो की अल्जिब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. आय विल एनलार्ज दिस सो दॅट वेन रिक्वायर्ड आय विल ब्रिंग दॅट बुक देअर. सो अल्जिब्रा ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर्स, इन दॅट वी मस्ट नो how to add two complex number. So addition operation, how it is done. Subtraction कसं करतो आपण दोन कॉम्प्लेक्स नंबरची वजाबाकी, subtraction. Then how to multiply two complex numbers, multiplication. Okay, multiplication. And finally we know how to divide the complex numbers. Divide, division we can say, division कसं करतो हे आपल्याला माहिती आहे. एक फटाफट आपण एखादं एक्झाम्पल बघूया ॲज अ रिव्हिजन. की सपोज आय हॅव Z1 इज से 3 plus 5i अँड Z2 इज सपोज 2 plus 2 minus 9 आहे आपण घेऊ. नाउ whenever I want to add Z1 and Z2, what I have to do? Add real parts. So 3 and 2 real parts, so 5. आणि add imaginary parts, 5i minus 9i, so it is minus 4i. So this is addition. What is subtraction? Similar method. You have to subtract real parts plus subtract imaginary parts. So 3 minus 2, which is बघा real part इथला 3 आहे, इथला 2 आहे. So 3 minus 2 is 1. आणि plus subtraction of imaginary parts, 5 minus minus 9. So it is 5 plus 9 म्हणजे 49. This is subtraction. How to multiply? Simple. Z1 into Z2. It means you have to write the first complex number here, 3 plus 5i into 2 minus 9i. So how to multiply this? 3 into 2, 6. Mug 3 into minus 9i, minus 27i. 5i and 2, so product is 10i.
आणि मग 5i आणि -9 आहे, सो -45i². सो इट इज व्हॉट 6 - 27 आणि +10 म्हणजे -17i झालं. आणि हे i² -1 आहे, मग ते -45 आणि -1 म्हणजे +45 झालं. बघा, ऑलवेज वी हॅव टू यूज वेर एव्हर देर इज i², यू हॅव टू पुट इट ॲज -1. सो -1 आणि हे -45, सो इट बिकम्स +45. सो नाव रियल पार्ट टोटली विल बी 45 and 6, सो इट इज 51 आणि -17i. दिस इज द फायनल आन्सर ऑफ मल्टिप्लिकेशन. अँड डिव्हिजन हॅज अ डिफरंट प्रोसिजर. Okay, so whenever I want to divide z1 and z2, it means what? I have to take numerator 3 + 5i and denominator will be 2 - 9i. Okay, now what I have to do is, हा जो डिनॉमिनेटर आहे त्याच्या कॉम्प्लेक्स कॉन्जुगेटने मल्टिप्लाय आणि डिवाइड करायचं. आता 2 - 9i चा कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट काय होणार? 2 + 9i. सो यू मल्टिप्लाय बाय 2 + 9i अँड डिवाइड बाय 2 + 9i. कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट काढणं अगदी सोपं आहे. इथे जे चिन्ह आहे इथे एकतर प्लस असणार किंवा मायनस असणार. इथे प्लस असेल तर आपण मायनस घ्यायचं, इथे मायनस आहे म्हणून आपण इथे प्लस घेतलं. आणि हे जे 2 + 9i अपॉन 2 + 9i केलं म्हणजे ॲक्च्युली आपण एकनेच गुणलं. एक ही मल्टिप्लिकेटिव्ह आयडेंटिटी आहे, 1 इज मल्टिप्लिकेटिव्ह आयडेंटिटी. त्यामुळे ह्याची व्हॅल्यू बदलत नाही. यू आर नॉट अलाउड टू चेंज द व्हॅल्यू ऑफ द गिवन प्रॉब्लेम. मग ते आता मग काय होणार बघा, इथे 3 + 5i बरोबर ना, इंटू दिस न्यूमरेटर 2 + 9i आणि मग डिवायडेड बाय व्हॉट? प्रॉडक्ट ऑफ दिस 2. मग त्यासाठी तुम्हाला मी सांगितलं आहे की वेन एव्हर यू हॅव से a + ib ॲज द गिवन कॉम्प्लेक्स नंबर, इट्स कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट विल बी a - ib आणि व्हॉट इज देअर प्रॉडक्ट? a² + b². दिस इज फिक्स्ड रूल. म्हणजे इथे प्रॉडक्ट काय होणार? 2चा वर्ग अधिक 9चा वर्ग, सो 4 अधिक 81. आणि मग हा गुणाकार नेहमीप्रमाणे करायचा. 3 × 2 6 झालं, 3 × 9i 27i आणि हे 5i आणि 2 10i, सो इन ऑल इट इज 37i. आणि हे 5i आणि 9i, सो +45i² म्हणजेच -45. बघा, i² ची व्हॅल्यू -1. Now always we have to remember this, i² is -1. दिवसातून 50 वेळा म्हणायचं i² is -1. मग 5 आणि 9 45 आणि i वर्ग म्हणजेच -1 म्हणजे -45 आलं. आणि होल दिस थिंग इज टू बी डिवायडेड बाय 85. हे 4 अधिक 81 म्हणजे 85. म्हणजेच एकूण आता हे उत्तर काय येणार बघा, हे 6 - 45 -39 आणि +37i +37 सॉरी i आणि डिवायडेड बाय 85. आता ह्याच्यात सुद्धा आपण रिअल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट नेहमी कसं आहे माहिती आहे का, कॉम्प्लेक्स नंबर हा नेहमी कसा लिहिला जातो? a + i × b. मग इथे a म्हणजे रिअल पार्ट आणि b म्हणजे कोइफिशियंट ऑफ i, इमॅजिनरी पार्ट. मग इथे काय होणार? -39/85 आणि +37/85 × i. This will be the division. So this is just a practice of whatever we have done in the previous lecture. Okay, in all these 3 lectures that we have completed, we have done all this algebra of complex numbers, means how to add 2 complex numbers, how to subtract 2 complex numbers, how to multiply, how to divide, that is done. Also we know that what is z bar. Z bar is complex conjugate of z. Whenever your original complex number is a + i × b, its conjugate is a - i × b. So that is complex conjugate. That we must know. If the original number is 3 - 2i, complex conjugate is 3 + 2i. If original number is 3 + 2i, its complex conjugate is 3 - 2i. Now we will study certain properties of. So now our next thing that we are going to do is properties of addition. First we will do properties of addition, okay, and then one by one subtraction, multiplication, division, etc. So addition. आता ह्याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला नव्याने शिकाव्या लागतील. म्हणजे इथे मी त्या एक्सप्लेन करतो. व्हॉट इज कॉम्युटेटिव्ह प्रॉपर्टी. मग ती ॲडिशनची असो, मल्टिप्लिकेशनची असो, कसंही म्हणजे ते बघू आपण. सो कॉम्युटेटिव्ह प्रॉपर्टी याला मराठीमध्ये म्हणतात क्रमनिरपेक्षता.
आपल्याला माहिती आहे रिअल नंबर्सच्या बाबतीमध्ये कुठलेही दोन रिअल नंबर समजा मी घेतले, फॉर ऑल ए अँड बी बिलॉंगिंग टू आर, आपली काय प्रॉपर्टी आहे बघा, ए प्लस बी इज सेम ॲज बी प्लस ए, याला कॉम्युटेटिव्ह प्रॉपर्टी म्हणतात. असोसिएटिव्ह प्रॉपर्टी काय आहे ॲडिशनची, रिअल नंबर्सच्या, आय एम नॉट टॉकिंग अबाउट कॉम्प्लेक्स नंबर्स ॲट दिस मोमेंट. असोसिएटिव्ह प्रॉपर्टी काय आहे, फॉर ऑल ए बी सी बिलॉंगिंग टू आर, for all a b c belonging to r, what we know, a plus b inside the bracket plus c outside is equal to a plus b plus c. This is associativity of addition. Then you have additive identity. So you have this property, existence of identity. काय आहे एक्झिस्टन्स ऑफ आयडेंटिटी, ॲडिटिव्ह आयडेंटिटी ज्याला आपण म्हणतो ती काय आहे, 0. That is for all a belonging to R, for all a belonging to R, a plus 0 is same as a, आणि there is something called additive inverse. So existence of inverse, existence of inverse. So we can say here for all a belonging to R there exists 0 belonging to R. हे जे सिम्बॉल लिहिले ना याचं प्रोनाउन्सिएशन काय करायचं आपण, देअर एक्झिस्ट, देअर एक्झिस्ट्स 0 जो रिअल नंबर आहे. आणि तो कसा रिअल नंबर आहे तर व्हेन यू ॲड इट टू एनी रिअल नंबर यू गेट द सेम रिअल नंबर. सो ए प्लस 0 इज ए. आणि मग एक्झिस्टन्स ऑफ इन्व्हर्स याच्यामध्ये आपण काय म्हणतो, फॉर ऑल ए बिलॉंगिंग टू आर देअर एक्झिस्ट मायनस ए बिलॉंगिंग टू आर. बघा कुठलाही रिअल नंबर घेतला तर त्याचा निगेटिव्ह असतोच. समजा तुम्ही 3/5 हा रॅशनल नंबर घेतला जो रिअल नंबर पण आहे, त्याचा ॲडिटिव्ह इन्व्हर्स काय, -3/5. -5/2 हा नंबर घेतला जो रिअल नंबर आहे, त्याचा ॲडिटिव्ह इन्व्हर्स काय होणार, 5/2. ॲक्च्युअली व्हॉट इट मीन्स इज वेन एव्हर यू ॲड दोज नंबर्स यू गेट ॲडिटिव्ह आयडेंटिटी. ॲडिटिव्ह आयडेंटिटी कोणती आहे, 0. तसं ॲडिटिव्ह इन्व्हर्स हा ए आणि मायनस ए. सो फॉर ऑल ए बिलॉंगिंग टू आर देअर एक्झिस्ट मायनस ए बिलॉंगिंग टू आर सच दॅट ए प्लस मायनस ए इज 0 किंवा मायनस ए प्लस ए इज ऑल्सो 0. सो यू कॅन राईट दिस ॲज ऑल्सो इट इज मायनस ए प्लस ए, दॅट इज ऑल्सो 0. सो ह्या ज्या 4 प्रॉपर्टीज आहेत ह्या बेसिक प्रॉपर्टीज आहेत. कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी ऑफ ॲडिशन, दीज आर ऑल प्रॉपर्टीज ऑफ ॲडिशन. प्रॉपर्टीज ऑफ ॲडिशन, प्रॉपर्टीज ऑफ से ॲडिशन म्हणजे प्लस सिम्बॉल मी लिहितो, फॉर रिअल नंबर सेट आर. मग तसंच इथे आता कॉम्प्लेक्स नंबरचा जो सेट आहे, सी कॉम्प्लेक्स नंबर जेव्हा तयार होतो ना त्यावेळी ए प्लस बी आय असं आपण लिहितो. ए आणि बी काय आहेत, रिअल नंबर्स आहेत. त्यामुळे रिअल नंबरच्या सर्व प्रॉपर्टीज मला तिथे वापराव्या लागणारच आहेत, कारण कॉम्प्लेक्स नंबर हे रिअल नंबर्सपासूनच तयार होत आहेत. कुठलाही कॉम्प्लेक्स नंबर ज्यावेळी मी घेतो ए प्लस बी आय असं ज्यावेळी मी लिहितो, व्हॉट इज ए, रिअल नंबर, व्हॉट इज बी, रिअल नंबर. सो इनव्हॅरिएबली यू आर गोइंग टू यूज प्रॉपर्टीज ऑफ रिअल नंबर्स वेन एव्हर आय एम गोइंग टू स्टडी प्रॉपर्टीज ऑफ ॲडिशन अबाउट कॉम्प्लेक्स नंबर्स. सो प्रॉपर्टीज ऑफ ॲडिशन फॉर कॉम्प्लेक्स नंबर्स फॉर द सेट सी वी कॅन से. सी हा कॉम्प्लेक्स नंबरचा सेट, त्याच्या बाबतीत आपण हे बोलतो. मग तसंच पहिली प्रॉपर्टी त्यातली आहे कॉम्युटेटिव्ह प्रॉपर्टी. ह्याच्या प्रूफ्स वगैरे आपल्याला फारशा अपेक्षित नाही आहेत, परंतु तुम्हाला माहिती पाहिजे व्हॉट इज कॉम्युटेटिव्ह प्रॉपर्टी. कॉम्युटेटिव्ह म्हणजेच काय, फॉर ऑल Z1 अँड Z2 बिलॉंगिंग टू सी. सी म्हणजे सेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स. फॉर ऑल Z1 अँड Z2 बिलॉंगिंग टू सी, दिस प्रॉपर्टी टेल्स यू Z1 प्लस Z2 is equal to Z2 plus Z1. So in which order you are adding complex numbers is insignificant. That addition will be same. So 3 plus 5i आणि 5 plus 3i करा किंवा 5 plus 3i आणि 3 plus 5i करा. Answer will be same. 8 plus 8i. So that is what commutative property means. Secondly, associativity. Associativity. इथे काय म्हणणार आपण बघा की फॉर ऑल Z1, Z2 आणि Z3 बिलॉंगिंग टू सी, Z1 प्लस Z2 इनसाइड द ब्रॅकेट प्लस Z3 आउटसाइड द ब्रॅकेट
is same as Z1 plus Z2 inside the bracket plus Z3. You can verify, you take any three complex numbers आणि बघा लेफ्ट हँड साईड राईट हँड साईड सेम येते का. I leave you one exercise, I give you one exercise. Let suppose Z1 is equal to 3 minus 2i complex number, Z2 is equal to 5 plus 3i, and say Z3 is equal to minus 7 minus 3i. Now you calculate Z1 plus Z2 पर लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड इक्वल आहेत का हे चेक करा. Z1 प्लस Z2 करा, तो एक कॉम्प्लेक्स नंबर बघा. आता Z1 प्लस Z2 म्हणजे काय होईल, 3 प्लस 5 8 आणि हे मायनस 2i प्लस 3i म्हणजे मायनस i. सो 8 मायनस i असा हे ॲडिशन होईल आणि त्या कॉम्प्लेक्स नंबरमध्ये Z3 मिळवा. Z3 म्हणजे हे झालं. दुसऱ्या स्टेजला काय करा, सॉरी हे आपण एक सेम लिहिलं आपण, सॉरी हां, आय हॅव मेड एरर हिअर. आय शुड राईट इट ॲज say I should not write this bracket here. This bracket is not needed here. Actually it is not there and it should be here only. See, this bracket also not there because otherwise you have written same left hand and right hand side. It is Z1 plus Z2 inside the bracket and Z3 outside. Now it will be Z1 outside and Z2 plus Z3 inside the bracket. तर इथे तुम्ही ज्यावेळी राईट हँड साईडचं कॅल्क्युलेशन करणार, सो फर्स्ट यू ॲड दीज टू कॉम्प्लेक्स नंबर्स Z2 अँड Z3 आणि ते जे काही ॲडिशन होईल ते Z1 मध्ये मिळवा आणि सी वेदर बोथ द साइड्स रिझल्ट इन द सेम कॉम्प्लेक्स नंबर. इफ सो यू आर थ्रू. सो असोसिएटिव्हिटी इथे तुमची सिद्ध झाली. त्याच्यानंतर आपणाला काय म्हणणार बघा, जसं इथे आपण ॲडिटिव्ह आयडेंटिटी काढली 0, तसंच 0 हा कॉम्प्लेक्स नंबर. सी यू नो देअर एक्झिस्ट 0 विच इज 0 प्लस 0i. 0 हा कॉम्प्लेक्स नंबर म्हणून मी कसा लिहिणार, 0 प्लस 0i बिलॉंगिंग टू सेट C. देअर एक्झिस्ट 0 such that what, for all Z belonging to C, Z plus 0 is equal to Z is also equal to 0 plus Z. या कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी आहेच ना ॲडिशनची, त्यामुळे Z प्लस 0 इज सेम ॲज 0 प्लस Z. कारण काय ॲक्च्युअली बघा 0 म्हणजेच काय आहे, 0 प्लस 0 आहे. सो रिअल पार्ट इज 0, इमॅजिनरी पार्ट इज 0. आणि रिअल नंबरच्या बाबतीमध्ये कुठल्याही रिअल नंबरमध्ये मी 0 ॲड केला की तोच रिअल नंबर मिळतो. तसंच कॉम्प्लेक्स नंबरच्या बाबतीत होणार. सो 0 इज ॲडिटिव्ह आयडेंटिटी. आणि चौथी प्रॉपर्टी काय बघा, इफ यू टेक सम कॉम्प्लेक्स नंबर से म्हणजे काय होईल बघा, फॉर ऑल Z बिलॉंगिंग टू कॉम्प्लेक्स नंबर सेट देअर एक्झिस्ट मायनस Z belonging to set of complex number such that Z plus minus Z is equal to minus Z plus Z and that is equal to 0, which is additive identity. So these are the properties about addition, means commutative, about addition of the complex numbers. These are the properties about ॲडिशन ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर्स. म्हणजे तुम्हाला असं लक्षात घ्या की देर इज समथिंग कॉल्ड कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी, समथिंग कॉल्ड असोसिएटिव्ह प्रॉपर्टी, देन वी हॅव एक्झिस्टन्स ऑफ आयडेंटिटी, एक्झिस्टन्स ऑफ इनव्हर्स अँड ऑल दॅट. आता इथे कसं झालं बघा, आपण हे मायनस Z जे बोललेलो आहोत, हिअर वी हॅव टेकन मायनस Z. ॲक्च्युअली व्हॉट इज दॅट मायनस Z? सी, मायनस Z इज नथिंग बट -1 इंटू Z. ह्याला काय म्हणतात, -1 हा स्केलर आहे. स्केलर म्हणजेच एक रिअल नंबर. 0 इज ऑल्सो स्केलर. इथे -Z जे म्हणताय तुम्ही त्याच्याबाबत मी बोलतोय, -1 इंटू Z. पण ब्रॉड सेन्समध्ये आपणाला वी हॅव टू थिंक अबाउट व्हॉट इज K इंटू Z, वेअर K इज बिलॉंगिंग टू R. म्हणजेच काय, समजा तुमचा Z जो आहे कॉम्प्लेक्स नंबर तो समजा A प्लस BI आहे, तर 2Z म्हणजे काय होणार, इट इज 2 इंटू A प्लस BI. which is a constant. See, K belongs to R, some real number. Here I am taking that constant as K. म्हणजे जे काय होणार बघा, 2A plus 2B into I. This is the product. म्हणजे समजा तुमचा कॉम्प्लेक्स नंबर 5 plus 7I असेल तर what is, and suppose you want to, suppose this is Z. What is 2Z? 2Z will be 2 into this complex number 5 plus 7I.
म्हणजेच मी काय करायचं, ब्रॅकेटमध्ये 2ने मल्टिप्लाय करायचं. या कॉम्प्लेक्स नंबरचा रिअल पार्ट 5 आहे, इमॅजिनरी पार्ट 7 आहे, मग त्यांना गुणा तुम्ही 2ने. हे रिअल नंबर्सच आहेत ना, तर रिअल नंबरला आपण रिअल नंबरने मल्टिप्लाय करू शकतो. सो 2 × 5 इज 10 आणि प्लस 2 × 7 विच इज 14 आहे. सो दिस इज हाऊ स्केलर मल्टिप्लिकेशन इज ऑब्टेन्ड. परंतु -z आपणाला कसं वाटतं, -z म्हणजे मायनस साईन दिली. कुठल्याही मॅथमॅटिक्समध्ये एक लक्षात घ्या, समजा तुमचे ए ही कुठला तरी एक नंबर असेल, रिअल असू दे, कॉम्प्लेक्स असू दे, रॅशनल नंबर असू दे, इरॅशनल नंबर असू दे, वेन एव्हर यू आर गिविंग मायनस साईन टू दॅट, ॲक्च्युली यू आर मल्टिप्लाइंग बाय -1. ते मायनस आपण लिहितो, असं कधी लिहित नाही आपण -1 × 5 असं लिहित नाही. वी राईट डायरेक्टली -5. पण तुम्हाला हे माहिती पाहिजे, व्हॉट इज -5? इट इज 5 मल्टिप्लाइड बाय -1. लक्षात घ्या. सो इट इज अ स्केलर मल्टिप्लिकेशन. या ऑपरेशनला काय म्हणतात? स्केलर मल्टिप्लिकेशन. स्केलरने गुणताय तुम्ही. कुणाला गुणताय? कॉम्प्लेक्स नंबरला. म्हणून तो कसं आहे बघा, की त्याच्यामध्ये मल्टिप्लिकेशन. ओके, त्याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला ऑपरेशन्स जे आहेत कॉम्प्लेक्स नंबर्सवर शिकायचे, अल्जिब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्समध्ये, मग त्याच्यामध्ये हे एक ऑपरेशन आहे स्केलर मल्टिप्लिकेशन, म्हणजेच मल्टिप्लाइंग अ कॉम्प्लेक्स नंबर बाय सम स्केलर. So it will be multiplying real part of the complex number by that scalar plus I into multiplication of the imaginary part and that scalar. So when it is 5 plus 7i is the given complex number, I want to multiply by 2. मग 2 ने मी रिअल पार्टला गुणणार म्हणून ते 10 झालं. 2 ने मी इमॅजिनरी पार्टला गुणणार म्हणजे 14i झालं. जर तुम्हाला -z काढायचं आहे तर तुम्ही काय करणार? -1 ने मल्टिप्लाय करणार. हा मुद्दा लक्षात घ्या की मायनस ऑफ सम रिअल नंबर इज ॲक्च्युअली मल्टिप्लाइंग दॅट नंबर बाय -1. म्हणजेच आता जेव्हा तुम्हाला बघा, समजा तुम्हाला मायनस ऑफ झेड काढायचं आहे, वेअर झेड इज दिस 5 + 7 आहे, तर ते मायनस ऑफ 5 + 7 आहे. ह्याचाच खरा अर्थ काय? इट इज -1 × 5 + 7 आहे. म्हणजेच काय करणार आपण? रिअल पार्टला -1 ने गुणणार, इमॅजिनरी पार्टला गुणणार, म्हणजे एकूण हे काय होईल? -5 - 7i. So this is one operation that was remaining, scalar multiplication. That means multiplying a complex number by a scalar. आणि ह्या ज्या सर्व प्रॉपर्टीज आपण बघितल्या, they are actually analogous to the properties in real numbers about addition. But instead of real numbers, now we are taking complex numbers. So addition of the complex numbers कसं करायचं, त्याच्या काय प्रॉपर्टीज आहेत? ॲडिशन इज कम्युटेटिव्ह म्हणजे काय? ॲडिशन इज असोसिएटिव्ह म्हणजे काय? एक्झिस्टन्स ऑफ आयडेंटिटी. मग आयडेंटिटी ऑफ ॲडिशन काय आहे? म्हणजे ॲडिटिव्ह आयडेंटिटी काय आहे कॉम्प्लेक्स नंबरमध्ये? तर 0. पण 0 हा रिअल नंबर झाला ना. 0 म्हटल्यावर तुम्हाला रिअल नंबर वाटणार. कॉम्प्लेक्स नंबर, कुठलाही रिअल नंबर हा कॉम्प्लेक्स नंबर आहेच. ओनली व्हॉट इज हॅपनिंग, वी आर टेकिंग इमॅजिनरी पार्ट ॲट 0. लक्षात घ्या. तसंच what is meant by additive inverse, z plus -z. How to get -z? Multiply the given complex number by -1. How to multiply the given complex number by a scalar? Real part you multiply by that scalar आणि imaginary part you multiply by that scalar. आणि मग मधली काय चिन्ह असेल ते आपण ठेवणार. मग आता इथे कसं होतं बघा, 5 + 7i यू मल्टिप्लाइड बाय मायनस साईन. इथे आपण 2 ने गुणलं, 2z. तर 2 ने ह्याला गुणलं आणि ह्याला गुणलं म्हणजे 10 + 14i झालं ते. So this is how these things are done. So I hope you understood whatever is explained in this lecture. आता कसं आहे माहिती आहे का, मेनी प्रॉपर्टीज यू विल कम अक्रॉस. आणि तुम्हाला क्लिअरली माहिती पाहिजे की कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी म्हणजे काय असतं. त्याला मराठीमध्ये क्रमनिरपेक्षता म्हणतात. असोसिएटिव्ह प्रॉपर्टी, साहचर्याचा नियम म्हणतात त्याला. 0 ही ॲडिटिव्ह आयडेंटिटी आहे. इथे कॉम्प्लेक्स नंबर्समध्ये असू दे, फक्त कॉम्प्लेक्स नंबरमध्ये 0 म्हणजे 0 + 0 आहे आणि -z. जसं आपण 5चा निगेटिव्ह नंबर काय काढतो? -5. म्हणजेच काय करता तुम्ही? यू मल्टिप्लाय दॅट नंबर बाय -1. सेम स्टोरी हिअर, मल्टिप्लाय द गिव्हन कॉम्प्लेक्स नंबर बाय -1. परंतु कॉम्प्लेक्स नंबरला एखाद्या स्केलरने मल्टिप्लाय करणं म्हणजेच त्याच्या रिअल पार्टला पण त्या स्केलरने गुणलं आणि इमॅजिनरी पार्टला पण गुणणं, हे आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे. सो दिस इज वी विल स्टॉप हिअर. We will continue in the next lecture. Again, I appeal you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you.